3, 2, 1 स्टार्ट. नमस्कार. जागतिक महिला दिनाच्या तुम्हा सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा. कोकणचा नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हने आज एक वेगळा विषय आपल्यासमोर आणलेला आहे आणि तो आहे सिंधुदुर्गातून किंवा तळ कोकणातून आतापर्यंत का नाही झाल्या आमदार किंवा खासदार महिला. आणि या चर्चेसाठी आज आपण स्टुडिओमध्ये आपल्या आमंत्रित केलेलं आहे अर्चनाताई खारे परब यांना. ताई, तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि त्याचबरोबर आपल्याबरोबर आहेत अन्नपूर्णा कोरगावकर मॅडम, तुमचंही खूप खूप स्वागत आहे. नमस्ते. सर्वात पहिल्या मी तुम्हाला दोघींना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते. थँक्यू मॅडम. मॅडम, तुमच्याचपासून मी सुरुवात करेन. आपला सिंधुदुर्ग जिल्हा म्हटला तर अनेक बाबतींमध्ये आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या महिला आघाडीवरती आहेत. शिक्षणामध्ये म्हणा, कामामध्ये म्हणा, नेतृत्वामध्ये म्हणा. परंतु असं असताना सुद्धा जिल्हा परिषद अध्यक्षपदाच्या पुढे इथली महिला कधीच राजकीयदृष्ट्या पुढे जात नाही. काय कारण असेल असं तुम्हाला वाटते? आपल्या कोकणातल्या महिला तर अतिशय हुशार आहेत. त्यांना एक गुणवत्ता आहे. कुठल्याही क्षेत्रामध्ये त्या चमकताना दिसतात आणि राजकारणातही दिसतात. कितीतरी महिला पुढे आलेल्या आहेत. पण तुमचं म्हणणं की आमदार आणि खासदार त्याच्यावर का नाही, तिथपर्यंत का नाही गेल्या, तर मला तर वाटतं संधी मिळाली तर निश्चित इथे कोकणात एखादी महिला आमदार होऊ शकते, खासदार होऊ शकते. पण अजून संधी मिळालेली नाही. एकदा संधी मिळालेली एका महिलेला, वर्षा पालव, 1995 मध्ये. मला वाटतं मी कॉलेजला होते तेव्हा प्रवीणभाई भोसले यांना जवळपास 38% मतदान आणि त्या महिलेला 31% मतदान मिळाले. फक्त 8,000ने प्रवीणभाई भोसले निवडून आले. म्हणजे अचानक तिला शिवसेनेने तिकीट दिलं. त्याच्यानंतर अतिशय कमी कालावधीत तिने प्रचार केला. यंत्रणा असेल, सगळी होती, पण तरी पण ती व्यक्ती म्हणून नवीन होती भागाला, तरी पण एवढं मतदान मिळालं. म्हणजे जर योग्य त्या पद्धतीने प्रचार करून, काम करून जर नेतृत्व सिद्ध करता आलं तर निश्चित इथली एखादी महिला आमदार होऊ शकते आणि खासदारही होऊ शकते, असा मला विश्वास वाटतो. बरोबर आहे. आता तुम्ही म्हणालात की योग्य ते काम करून किंवा आपलं कॅलिबर दाखवून एखादी महिला निश्चितच आमदार किंवा खासदार होऊ शकते. परंतु आज आपण म्हणजे आरक्षण जेव्हापासून सुरू झालं तेव्हा 94-95 पासून आरक्षण सुरू झालं. स्थानिक स्वराज्य संस्थांपुरते ते मर्यादित राहिलं आणि जिल्हा परिषद अध्यक्ष म्हणा, पंचायत समिती सभापती म्हणा, सरपंच म्हणा, या ठिकाणी आरक्षणामुळे महिला सरपंच, सभापती आणि अध्यक्ष बसू लागल्या. परंतु त्याच्या पुढे मग तीच महिला, म्हणजे जनरली असं म्हटलं जाते की जिल्हा परिषद अध्यक्ष जे होतात ते पुढे आमदारकीला लायबल असतात. मग असं सक्षम नेतृत्व आपल्याकडे सुद्धा अनेक अध्यक्षपदासाठी गेली, मग त्यांना पुढे जाऊ दिलं नाही की त्या लायबल नव्हत्या, असं काय म्हणाल या संदर्भात? कसं होतं, राजकारण कडे बघण्याचा दृष्टिकोन पण तसा वेगळा आहे. आता आरक्षण होतं म्हणून घरातल्या कुटुंबांनी तिला पुढे केलं असेल किंवा ती उभी राहिली असेल, निवडून आली, कामही केलं. पण त्याच्या पलीकडे जाताना अतिशय खंबीर व्हावं लागतं कुटुंबियांनी पण. कारण राजकारण जेवढं चांगलं आहे तेवढं बदनाम पण आहे. म्हणजे एखादी महिला पुढे जायला लागली तर तिच्यावर शिंतोडे उडवणारे बरेच असतात. म्हणजे कुठलंही क्षेत्र असू दे, म्हणजे कुठल्याही क्षेत्रामध्ये महिलांना डॉमिनेट केलं जातं, तरी महिला त्याच्यातनं उभी राहते, खंबीरपणे काम करते आणि सगळ्या क्षेत्रामध्ये ह्या गोष्टी आहे, म्हणजे सांगायलाच नको. तर मग त्यामुळे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अगदी ती कुठेच सापडली नाही बाबा, तिला आता कुठेच नावं ठेवायला जागा नाही. मग सगळ्यात शेवटी सगळ्यात महिलेसाठी सगळ्यात महत्त्वाचं असतं तिचं कॅरेक्टर. त्याच्यावर हल्ला केला जातो, त्याच्यावर म्हणजे कुठेतरी कोणतरी काहीतरी चर्चा करतं आणि हे तिला सहन होत नाही किंवा तिच्या कुटुंबियांना सहन होत नाही. त्यामुळे बरीचशी लोक म्हणजे आपल्या घरातल्या महिलेला पुढे पाठवायला नको म्हणतात, असं पण होतं बरेच वेळा. आणि हे सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे. आणि त्याच्यामध्ये जर म्हणजे तशी साथ तिला कुटुंबियाची पूर्ण मिळाली आणि लोकांनी चांगला प्रतिसाद दिला, पुढे ती चांगलं काम करू शकते आणि निश्चित यश मिळू शकतं तिला. बरोबर. मॅडम, तुम्ही तसं BJP माइंडेड आहात. खूप चांगल्या पद्धतीने तुमचं ते मेंदू एकदम त्यासाठी एकदम तयार झालेला आहे. परंतु दुर्दैवाने मागच्या इलेक्शनच्या वेळेस तुम्हाला BJPकडून तिकीट मिळालं नाही, तुम्हाला अपक्ष म्हणून उभं राहावं लागलं. आणि अपक्ष म्हणून उभे राहून सुद्धा तुम्ही तुमची सक्षमता दाखवली, कारण तुमच्यासमोर दिग्गज कॅन्डिडेट होते आणि तरीही तुम्ही जिंकून आलात. मग काय कारण होती त्यावेळेस पक्षाने तुम्हाला तिकीट दिलं नाही, तुम्हाला महिला म्हणून डावललं, एवढं चांगलं काम करत असताना डावललं? काय सांगाल, काय नीती धोरण? सर्वप्रथम मी कोकणचे लाईव्हचं आज खूप आभार व्यक्त करते आणि सर्व माझे माता भगिनींना, मैत्रिणींना महिला दिनाचा आणि अर्चनाताईंना पण महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देऊ इच्छिते.
आज तुम्ही विषय आज एक प्रश्न ठेवलेले आहे, त्याच्यामुळे सर्व कोकणातले महिलांना एक आज इच्छा झाले की आतून बाबा आम्ही पण काहीतरी होऊ शकतो. म्हणजे तुम्ही एक सेन्सिटिव्ह विषय आज घेतलेले आहे, म्हणून तुम्हाला थँक्यू व्हेरी मच. आणि तुम्ही प्रश्न विचारलेले आहे 2016ची, आणि आम्ही भारतावर खूप प्रेम केलेले माणसं आहोत. BJP म्हणायला गेलं तर आमचं माहेरपासूनच आमचं BJP माइंडेडच आहोत. आणि BJPसाठी मी सावंतवाडी तालुक्याचं महिला अध्यक्ष म्हणून 3 वर्ष काम केले. आणि फॉर सम डिफरंट रिझन त्यांनी लास्ट मोमेंटला मला एक वॉर्ड अवॉर्ड करून दुसरं दिलं होतं, पण ते आमच्या घरातल्यांनी पण नाकारलं. सो मला अपक्ष लढवावं लागलं. पण गॉड इज ग्रेट. आपलं हार्ड वर्कला यश मिळते, तसं देवाने उपनगराध्यक्ष पद पदरात घातलं आणि प्रभारी नगराध्यक्ष म्हणून सुद्धा मला शहराचं काम करायला मिळाले. त्याच्यामुळे पास्ट इज पास्ट, मी पुढे बघणारी आहे. त्याच्यामुळे नो इश्यूज. पुढे तुम्हाला त्याच्यामध्ये आणखीन यश मिळो असं आपण म्हणूया. अर्चना ताई, जेव्हा यांनी म्हटलं की तिकीट मला तेव्हा नाकारलं, काहीशी अशीच परिस्थिती तुमच्या बाबतीत सुद्धा झाली. मन खट्टू झालं, अधिक जोमाने काम करण्यासाठी ईर्ष्या पुढे उत्पन्न झाली की नाही बाबा हे असंच चालतं राजकारणात, म्हणून तुम्ही निभावून नेलत? 2019ची गोष्ट आहे. म्हणजे विधानसभेचं उमेदवारी मला, म्हणजे AB फॉर्म मला पण आला आणि 2 AB फॉर्म आले. म्हणजे दुसरा AB फॉर्म आला. आता हे सगळं आता बोलत नाही, पण त्याच्यानंतर आमच्या वरिष्ठांचा फोन आला की आपण माघार घेऊ यावेळेला आणि पुढच्या वेळेला तयारी करू. कारण यावेळेला जसं वातावरण किंवा पर्सेंटेज किंवा जे काय आहे तिथली परिस्थिती हे सगळं बघता पवार साहेबांनी सांगितलं की आपण पुढच्या वेळेलाही करू आणि ह्यावेळेला दुसऱ्यांना संधी देऊ. त्यामुळे त्यांनी सांगितलं, त्यामुळे मी माघार घेतली माझ्या कुटुंबियांची चर्चा करून. आणि कार्यकर्ते तर माघार घ्यायला तयार नव्हते. ते म्हणते अपक्ष उभं राहू, अपक्ष आपण लढवू. पण म्हटलं भावनेच्या भरात राजकारणात कोणताच निर्णय घ्यायचा नसतो. आपण पुन्हा तयारी करू, पुन्हा जोमाने कामाला लागू, चांगलं काम करू. फक्त निवडून येण्यासाठी काम नाही करायचं. मला खरंच काम करायचंय माझ्या भागासाठी, माझ्या महिलांसाठी, आमच्या विद्यार्थ्यांसाठी, माझ्या मातीसाठी, आणि त्यासाठी काम करायचं. म्हणजे निवडून भविष्यात कधी येणार नाही येणार तो विषय वेगळा, तो बाजूला ठेवून आपण काम करत राहायचं, अविरत कष्ट करायचे. आणि सक्सेस कष्ट करणाऱ्याच्या मागे नाही, पुढे उभं असतं असं मला वाटतं. आणि नक्की ते कधीतरी मिळेल. बरोबर. राजकारण म्हटलं की घराणेशाही ही येतेच. मला वाटते तुमच्या पाठी राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांची घराणेशाही ह्या व्यतिरिक्त तुम्हाला इतर घराणेशाही राजकीय नाही. असं असताना जेव्हा तुम्ही पुढे, म्हणजे आज तुम्ही तितक्याच सक्षमतेने काम करताय, अशा वेळेस तुम्हाला पुन्हा एकदा तुम्ही जनतेसमोर जाताय, पुन्हा तुम्ही जोमाने काम करायला सुरुवात केलेली आहे, कसं ॲटमॉस्फिअर वाटते, काय सांगाल? जेव्हा आता ग्राउंडला आपण काम करतो, सर्वसामान्य लोकांचे प्रश्न ऐकतो, मुलांचे, विद्यार्थ्यांचे बरेच प्रश्न लोक मांडत असतात, तर एक असं वाटतं खूप कमी आहे, इथे खूप काम करावं लागणार आहे. म्हणजे काहीच नाही आहे, म्हणजे आपण एक वेगळ्या विश्वात आहोत. हे एक वेगळं विश्व इथल्या लोकांचं आणि आपल्या याच्या बाहेर जे आहे ना ते वेगळं विश्व आहे. तिथे खूप म्हणजे तिथे चांगलं सुविधा आहेत, तिथे खूप चांगलं म्हणजे डेव्हलपमेंट झालेली आहे. तसं आपल्याकडे काहीच नाही आहे. ते करण्यासाठी सगळ्यांनी एकत्र येणं गरजेचं आहे, काम करणं गरजेचं आहे. करण्यासारखं खूप आहे, पण लोकांचं प्रोत्साहन तेवढंच मिळतं की चांगलं काम करतात. म्हणजे जेव्हा अशा गोष्टी घडतात, मगाशी मी बोलले त्याप्रमाणे डॉमिनेटिंग होतं किंवा काही लोक त्रास देणारी पण असतात, म्हणजे असतातच. म्हणजे ते आता सांगण्याचं हे नाही. कुठे गेलं तरी कितीही चांगलं असलं, सोन्याचं घर जरी असलं तर तिथे काहीतरी त्रास असतो. त्यामुळे असं प्रत्येक ठिकाणी काही ना काहीतरी असतं. पण तेवढंच उत्साहाने म्हणजे प्रेम करणारी माणसं भेटतात, प्रोत्साहन देणारी माणसं भेटतात, आपला उत्साह वाढवणारी माणसं भेटतात, आपल्या मैत्रिणी आपल्याला प्रोत्साहन देत असतात. आणि हे सगळं ॲटमॉस्फिअर म्हणजे त्या निगेटिव्हिटी थोडीशी असते, पण ही पॉझिटिव्हिटी जी असते ती आपल्याला काम करण्यासाठी प्रोत्साहित करत असते. आणि निश्चित त्यामुळे काम करण्याची नवीन ऊर्जा मिळते, पळायची असं वाटतं आपण पळत राहायला पाहिजे, काम केलं पाहिजे, इथे गरज आहे. माझं कुटुंबीय मला साथ देतं, माझी मुलं मला साथ देतात यामध्ये. आणि सगळेच माझा मित्र परिवार असेल, आमचा परिवार सगळंच, म्हणजे पक्ष असेल, पक्षातले पदाधिकारी, नेते मंडळी आणि ग्राउंडचं सगळं हे जे नेटवर्क जे आहे, नेटवर्क म्हणण्यापेक्षा सर्वसामान्यांचं प्रेम हे सगळ्यात मोठी ऊर्जा देतं. बरोबर. मॅडम, तुम्ही देखील उपनगराध्यक्ष असताना सुद्धा आणि नंतर जेव्हा तुम्हाला एक 4-5 महिने नगराध्यक्ष पदाचा प्रभारी कार्यभार मिळाला, तेव्हा
खूप चांगल्या पद्धतीने काम केलं. अनेक कार्यक्रमांना तुम्ही हिरिहिरीने स्वतः पुढे होऊन तुम्ही कार्यक्रम राबवायचात. परंतु त्याच्यानंतर गेल्या काही महिन्यात तुम्ही अचानकपणे या चौकटीच्या बाहेर आहात. काय कारण आहे त्याचं? कारण तसं काही नाही आहे, सोशल कामं हे आमचे चालूच आहे आणि माझे स्वतःचं कृषी सेवा केंद्र आहे, त्याच्यामुळे ते माध्यमातून आमचे शेतकऱ्यापर्यंत आणि विद्यार्थ्यांपर्यंत हॉस्पिटलमध्ये. आणि सध्या आम्ही कार्डियक ॲम्ब्युलन्ससुद्धा आणली आहे. 2 ॲम्ब्युलन्स आमची गेले 12 वर्ष फ्रीमध्ये आहे. हे सगळे आमचे चालूच आहे. फक्त आम्ही राजकीय ह्याच्यामध्ये थोडंसं मला पण खंत वाटतो की ॲबसेंट राहायला आवडत नाही आहे, पण बिकॉज ऑफ सम रिझन थोडंसं लांब आहे एवढंच. पण तिथे मला तुमच्या प्रश्नाला धरूनच एक मला सांगू इच्छिते की हल्ली जेंडर इनइक्वॅलिटी आहे ते खूप खंत देणारी सारखी आहे. ह्याला कारण एक महिलासुद्धा असू शकते असं मला वाटतं. आपलं विलिंगनेस पाहिजे, म्हणजे आपण पुढे जावं, हे एक स्थान निर्माण करायचं हे महिलांचंच हातात आहे. आपण काय करतो, त्यांनी कोणी तुम्हाला बोलून हे खुर्ची देणार नाही आहेत. आपलं सातत्याने आपण काम करायचं. आम्ही राजकीयात नाही म्हणजे आपण समाजात नाही असं नाही आहे. आमचं काहीतरी एक स्पेशालिटी घेऊन आपण काम करायला पाहिजे. सामान्य लोकांच्या प्रश्नाला उत्तरं द्यायला पाहिजे. कुठेतरी माणूस अडतोय कुठच्या क्षेत्रामध्ये असू दे, त्यांना आपल्याला किती शक्य आहे तेवढं ते माध्यमातून त्यांना मदत करणे. असं असून आम्ही स्वतःचं एक स्थान निर्माण केला तर आपण तुम्ही सांगितल्यासारखे कुठे येऊ शकतो. हे इनइक्वॅलिटी आहे हे आपण डिलीट करू शकतो. आणि असं असताना समाजातले वोटरसुद्धा त्यांनी हे विचार केला पाहिजे की बाबा एक महिला आमदार असू दे, खासदार असू दे, किंवा वॉट एव्हर इट मे बी द पोस्ट शी इज वॉन्ट्स टू अचीव, तिकडे त्यांनी साथ द्यायला हवी. एक महिलाने एक महिलेला साथ द्यायला पाहिजे. मी लास्ट टाइमला इलेक्शन मी लढवले, बिकॉज ऑफ मेनी रिझन्स ते मला मी हरली. हरणं सोपं असतं पण जिंकणं खूप कठीण असतात. ह्याला महिलांनी म्हणायला पाहिजे की बाबा आपलं एक एरिया आहे, तालुका असू दे, शहर असू दे, काय असू दे, हे शहराला नेतृत्व करणारा व्यक्ती ती डिझर्व करते की काय किंवा तो करतो की काय हे विचार करून आपण ते सीट त्यांना देतो, तेव्हा ऑटोमॅटिकली डेव्हलपमेंट होतात. सो एव्हरीवन शुड थिंक बाबा आपण विचार करायला हवे. आपण घरी बसलं तरी सुद्धा आपल्या समाजामध्ये काय आपल्याला डेव्हलपमेंट करायचं आहे, प्रॉब्लेम काय आहेत हे आपण विचार करणं हे खूप गरजेचं आहे. बरोबर. अर्चनाताई, आत्ता जसं कोरगावकर मॅडम म्हणाल्या की समाजाने सुद्धा विचार करायला हवा की वेदर शी डिझर्व्स ऑर नॉट. अशा वेळेस आता राष्ट्रवादी काँग्रेस एक म्हणजे मी विथ ड्यू रिस्पेक्ट टू राष्ट्रवादी काँग्रेस मला असं म्हणावं लागेल की एक कालावधी असा होता की जेव्हा इथे राष्ट्रवादी काँग्रेसची एक खूप चांगल्या पद्धतीची मांडणी होती, खूप चांगल्या पद्धतीचं काम सुरू होतं, म्हणजे आत्ताही काम सुरू आहे. परंतु नंतर अचानक राजकीय जडणघडणीमध्ये कुठेतरी त्याला थोडासा उतरतं हे लागलं. आज पुन्हा एकदा तुम्ही नव्याने ते सुरू केलेलं आहे आणि चांगल्या सक्षमपणे तुम्ही ते पुढे घेऊन जात आहे. मग अशा वेळेस पुन्हा एकदा जर काही राजकारण समीकरणं बदलली, राजकीय समीकरणं बदलली आणि पुन्हा तुम्हाला नाही तू थांब आपण याला देऊया असं जर झालं तर तुम्हाला असं वाटेल का आपल्याला डॉमिनेट करतायत? ते आता त्या वेळची ती वेळ ठरवेल, मग त्यावेळेला कसं काय होईल काय ते नंतरची गोष्ट आहे. त्यामुळे आत्ताच आणि त्याचबरोबर मला याला आणखीन एक जोडून असा प्रश्न विचारायचा वाटतो की आयत्या वेळेस म्हणजे समाजाने ठरवायला पाहिजे, परंतु आपण बघतो इलेक्शन म्हटलं की बाय हुक ऑर क्रूक आता जिंकायचं याच्यासाठी अनेक प्रयत्न केले जातात. मग ती अगोदरचे 2 रात्री ज्या असतात त्या फार महत्त्वाच्या असतात की ज्यावेळेस अनेक गोष्टी घडतात त्याच्यासाठी आपण मेंटली प्रिपेअर नसतो. परंतु आज तो एक ट्रेंड झालेला आहे. त्यामध्ये सुद्धा एक महिला म्हणून किंवा जेंडर वाईज जसं ह्या म्हणाल्या की जेंडर इनइक्वॅलिटी त्यामुळे आपण कुठे कमी पडतोय असं तुम्हाला वाटते का? म्हणजे पक्ष म्हणून की पक्ष म्हणून नाही, वैयक्तिक जेंडर म्हणून. जेंडर म्हणून कळलं नाही म्हणजे कोणत्या बाबतीत? इलेक्शनच्या वेळेस ज्यावेळेस इलेक्शनच्या अगोदरच्या म्हणजे ज्या वेळेस मतदान असते त्याच्या अगोदरच्या 2 रात्री हा फार क्रुशियल असतात. अच्छा, म्हणजे तिकीट मिळवण्यासाठी. हा, तिकीट मिळवण्यासाठी सुद्धा आणि मतदानाच्या अगोदरच्या दिवशी सुद्धा. तर त्यावेळेस पुरुष कॅन्डिडेट जे काही करतो, कुठे जातो किंवा जे काही होते त्यापेक्षा म्हणजे आपण थोडक्यात म्हणतो की आपण म्हणतो मतदारांना पैसे देण्यापासून अनेक आमिषं दाखवली जातात. त्यांना देवावरती हात ठेवून नाही बाबा हेच करायला पाहिजे अशा पद्धतीचं हे दाखवलं सांगितलं जाते. अशा वेळेस स्त्री कॅन्डिडेट म्हणून आपण कुठे कमी पडतो का? सुरुवात आपण तिकीट मिळवण्यापासून करू. तर तिकीट मिळवताना आता पहिल्यासारखं राहिलेलं नाही. पूर्वी कसं होतं
वर जायचं, तिथे बसायचं आणि तिकीट घ्यायचं, ते विषय आता राहिलेला नाहीये. म्हणजे कुठल्याच पक्षात आता सर्वे केला जातो, कोणाचं मेरिटवर नाव देतं त्याला तिकीट मिळतं, असा विषय आहे. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं काम करणं, लोकांपर्यंत पोहोचणं आणि मेरिटमध्ये असणं, तिथे टिकणं, त्या वातावरणात शेवटपर्यंत टिकणं, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्यामुळे कुठलाही पक्ष असू दे, बोलून तिकीट देणार, हा आता सध्याचा विषय आहे. आपण धंगेकरांचा विजय कसा झालाय बघितलेला आहे. सर्वसामान्य माणसातला माणूस आज म्हणजे इतके वर्षाची घराणे, म्हणजे जे होतं वर्चस्व बीजेपीचं ते त्यांनी पूर्ण संपुष्टात आणलंय आणि खूप छान म्हणजे तो विजय झालाय त्यांचा. आणि हे एक उदाहरण आहे. आणि खरंच म्हणजे हे आता घराणेशाही राहिलेली नाही, म्हणजे मेरिट राहिलेलं आहे आता, फक्त मेरिटचा विषय आहे आणि तो पुढच्या काळात चालू राहणार आहे. त्यामुळे मला तर तिकीट मिळण्यासाठी कोणतीच अडचण वाटत नाहीये, कारण जनतेची साथ असणार आहे, काम करत राहणार आहेत आणि निश्चित आता हे काम चढत्या आलेख्यानं चालूच राहणार आहे, असं मी आता म्हणजे चॅनलला पहिल्यांदाच सांगते. आणि दुसरा विषय तुम्ही म्हणाला की शेवटच्या 2 दिवस म्हणजे जे प्रचाराच्या दिवसात आपण नाही, महिला एक म्हणजे महिला म्हणून आपण सगळ्याच महिला तिथे, तर महिला कोणतंही काम अतिशय चोख करत असते. एखादं व्यवस्थापन कौशल्य हे महिलेकडे असतं, ते कोणाचकडे नसतं. आपल्याला समजा 12 तास दिले आणि याच्यात 24 कामं करायची, तर कुठलं काम कधी करायचं, कुठल्या मिनिटाला करायचं, किती वेळात काय करायचं, हे सगळं आपण ठरवतो आणि त्याप्रमाणे आपण चोख करत असतो. आणि हे सगळं व्यवस्थापन कौशल्य आहे. आपण कुठपर्यंत कधी पोहोचणार, काय करणार, आपल्याला यंत्रणा सगळी हलवायची, तर आपण काहीही करू शकतो. आपण आज इंदिरा गांधींनी बघितलं की कसा देश चालवला आणि काय त्यांनी कसं काम केलं. प्रतिभाताई पाटील असेल, आपल्याकडे केवढी उदाहरणं आहेत. त्यामुळे विशेष नाहीये, महिला शेवटच्या 2 दिवसात पुरुषापेक्षा जास्त काम करू शकतात असं मला वाटतं. आणि असं नाही महिला थेट स्वयंपाकघरात, रात्री 2 वाजता पण आम्ही स्वयंपाकघरात किचनमध्ये कुणाच्याही जाऊ शकतो, असं पुरुष जाऊ शकत नाही. त्यामुळे उलट आम्हाला म्हणजे हे प्रचार करणं जास्त सोपं आहे पुरुषांपेक्षा, असं मला वाटतं. बरोबर आहे, तुम्हाला प्रचार करणं सोपं आहे. मॅडम, तुम्ही जसं म्हणालात की काही गोष्टींमुळे, म्हणजे आता तुम्ही अजूनही त्या उघडपणे सांगितल्या नाहीत की काही गोष्टी आहेत की ज्याच्यामुळे बाजूला राहिले असं सांगताय. ठीक आहे, त्या एका ठराविक मर्यादेपर्यंत म्हणजे तुम्ही देखील उपनगराध्यक्ष होतात. आज अनेक ठिकाणी आपण असं बघतो की प्रत्येक आत्ताच्या, जसं आता मॅडम म्हणाले की मेरिटवरती तिकीट दिलं जाते, हे आता ठीक आहे, म्हणजे आता मेरिटच्या सुद्धा संकल्पना बदललेल्या आहेत तसं बघायला गेलं तर. परंतु प्रत्येक राजकीय गोष्टीमध्ये जर उदयोन्मुखता जर आणायची असेल तर त्याच्यासाठी एक गॉडफादर असावा लागतो. दुर्दैवाने तो तसा तुम्हाला कोण गॉडफादर नव्हता. मग अशा वेळेस म्हणजे जर कोण गॉडफादर नसेल तर टिकणं किती कष्टप्रद आहे. गॉडफादर म्हणजे पक्ष असतो, पक्ष आहेतच, पक्षाला सेम इक्वली वोटर्स सुद्धा आहेत आणि इक्वली देवाचा आशीर्वाद सुद्धा आहे आणि आपलं गुड लक सुद्धा पाहिजे. हे सगळे 4-5 गोष्टी इक्वली चालणारी आहेत. आणि तुम्हाला पक्ष नसेल तर आपण स्वतःचा व्यवसायातून आपण आर्थिक इन्कम सुद्धा पाहिजे असतं. ते आपण बेसिक खर्च करावा लागतो इलेक्शनसाठी, ते आपण स्वतः खर्च करावा लागतो. आणि आपलं मतदारांचा आशीर्वाद आणि प्रेम हे तेवढंच महत्त्वाचं आहे. ते पक्षाने ओळखले आणि आम्हाला तिकीट दिला तर ते खूप सोन्यात पिवळं आहे. अदरवाईज टाइम विल डिसाइड इच अँड एव्हरीथिंग, वी विल गेट द सक्सेस. बरोबर आहे. अर्चना ताई, आता जसं तुम्ही म्हणालात की मेरिटवरती तिकीट दिलं जाते, ठीक आहे, तुम्हाला तिकीट मिळालं, त्याच्यानंतरची जबाबदारी खूप मोठी असते. कारण आता जशा तिकीट देण्याच्या संकल्पना बदलल्या आहेत तशा मतदारांच्या देखील संकल्पना बदललेल्या आहेत. मग ते सगळं आज बदलता काळ सगळंच म्हणजे नवीन टेक्नॉलॉजी, एका क्लिकवरती तुम्ही हजारो लोकांपर्यंत पोहोचू शकता. आणि एका क्लिकवरती जसे तुम्ही मोठे होता तसंच एका क्लिकवरती तुम्हाला डाऊन सुद्धा फॉल तुमचा होऊ शकतो. अशा पद्धतीचं आत्ताचं सगळे खेळ झालेले आहेत. अशा वेळेस किती सावधानता बाळगावी लागते आणि परत मग राजकीय रस्सीखेच ही आहेच. ही जी कसरत आहे ती कशी तुम्ही मॅनेज करता? मला असं वाटतं काम करताना जर दिखावा केला जास्त आणि प्रत्यक्ष काम कमी आणि दिखावा जास्त केला तर हा जो फुगा आहे तो फुटू शकतो. आपण बाय हार्ट एखादं काम केलं आणि खरंच मनापासून आपण करत गेलो तर कोणी कसं येऊ दे, कुठूनही शूटिंग करू दे, काही करू दे, व्हिडिओ काढू देत किंवा अजून काही तुमच्या कामाबद्दल अजून काही माहिती घेऊ देत, आपण जर चांगलंच काम केलेलं आहे तर त्याच्यात घाबरण्याची कारण नाही. आणि आपण जर संधी मिळाली तर निश्चित चांगलं काम म्हणजे आपल्या लोकांसाठी करायची इच्छा आहे. आणि म्हणजे खूप प्रश्न आहेत तिथे, आरोग्याचे प्रश्न आहेत खूप, म्हणजे आरोग्य असेल, रस्ते असतील, त्याच्यानंतर बेरोजगारी असेल,
हे खूप मोठे मोठे प्रश्न आहेत. आपल्या कलावंतांना अजून प्लॅटफॉर्म मिळत नाहीये हवा तसा, म्हणजे जो देशामध्ये मिळाला पाहिजे तसा मिळत नाहीये. फक्त ते आहेत म्हणजे इतके जुने कलावंत आहेत, म्हणजे खूप विषय आहेत, विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत. MPSC UPSCची मुलं आज म्हणजे आपल्या भागातली दिसत नाहीयेत, सगळी वरच्या पट्ट्यातली माणसं मुलं जी आहेत ती अधिकारी वगैरे झालेली दिसतात, पण आपली मुलं दिसत नाहीयेत. हे काम म्हणजे काम करायचं म्हटलं तर खूप आहे, आणि असं भरीव असं काम केलं तर मला वाटत नाही की तसाच तो आलेख खाली पण येणार असं वाटत नाही. जर तुम्ही टप्प्याटप्प्याने काम करत गेला तर निश्चित ते स्ट्रॉंग यश असेल, आणि ते काय म्हणावं त्याला, असं पूर्ण भरीव असं काम असेल ते जे असेल ते. पण याच्याच मध्ये म्हणजे आता तुमच्याच प्रश्नाला अनुसरून मला असं विचारायचं वाटते की टप्प्याटप्प्याने तुम्ही काम करताय हे ठीक आहे, परंतु तेच टप्पे गाठत असताना मागच्या वेळेस तुमचं तिकीट कापलं गेलं. अशा वेळेस म्हणजे तुम्ही अत्यंत मनापासून काम करताय, खूप चांगली तुम्ही डेव्हलपमेंट केलेली आहे, तुम्हाला समाजामधून मान्यता देखील मिळालेली आहे, पण अशा वेळेस केवळ पक्षप्रमुखांचे किंवा वरिष्ठांचे आदेश म्हणून तुमच्या मनाला मुरड घालावी लागते, आणि तेव्हा तुम्ही काहीच बोलू शकत नाही. मग ची जी घालमेल असते, मग की बाबा नको कशाला करायचं आपण, असं कधी वाटते का? नाही, आता हा वसा घेतलेलाच आहे, तो असंच चालू राहणार आहे. मग पक्षाने तिकीट देऊ दे, नको देऊ देत, की अजून काही होऊ देत, हे काम असंच चालू राहणार आहे, आणि याच्यात बदल होणार नाही आता कधीच. म्हणजेच काय की आपण महिलांनी, जसं तुम्ही पण म्हणताय की ॲडजस्टमेंट, की नाही बाबा आपण आता हे व्रत घेतलेलं आहे ते आपण चालू ठेवायचं. मग त्याचे नो मॅटर की मला तिकीट मिळेल न मिळेल, मी आमदार होईन खासदार होईन काही सांगता येत नाही, मला तत्कालीन परिस्थितीमध्ये काय परिस्थिती असेल हेही सांगता येत नाही, परंतु मला काम करायचं आहे. ही एक मनाची तयारी की राजकीय दृष्ट्याने पण सामाजिक दृष्ट्या आपल्याला काम करायचं आहे. मॅडम तुम्ही अजूनही म्हणजे चांगल्या पद्धतीने करताय, थोडंसं राजकारणापासून जरी दूर असला तरी. उद्या इलेक्शन लागतील, पुन्हा एकदा तीच सगळ्या फैरी. नगरपालिका ही फार छोट्या दायऱ्यामध्ये हे केलं जाते, आमदारकी खासदारकीला फार मोठा स्पॅन असतो, अनेक ठिकाणी जावं लागते. अशा वेळेस आपल्या जिल्ह्यातून एखादी महिला आमदारकीला किंवा खासदारकीला उभी राहिली तरच तुमचं पुढचं स्ट्रॅटेजी काय असेल? असं म्हटलं जातं की डोंट कट द विंग्स ऑफ वुमन, शी कॅन फ्लाय इन द स्काय अँड शी कॅन स्प्रेड द फ्रेग्रेन्स असं म्हणतात. म्हणून कोणीही महिलांचं कॅपॅसिटी किती आहे हे बघू नये. शी कॅन डू एनिथिंग. आणि आज नगरपरिषद एवढं छोटी असली तरी सुद्धा आमचं मन मोठं आहे, समाज मोठा आहे, आम्ही स्काय इज द लिमिट, आम्ही समाजाकडे बघतोय. आज आमच्याकडे सावंतवाडी शहरात काम करायला मिळाले तरी सुद्धा सावंतवाडी तालुका असू दे, सिंधुदुर्ग जिल्हा असू दे, किंवा महाराष्ट्र असू दे, आमची भारत माता असू दे, कुठेही इतके प्रश्न आहेत की तिथे कुठेही काम करायचं आमचं तयारी आहे. आज आमदारकी मिळू दे किंवा खासदारकी मिळू दे, हे एक आपलं एक काय म्हणतात त्याला पॉवर आहे, आय कार्ड आहे, ते माध्यमातून आम्ही काम करू शकतो. अदरवाईज आपल्याकडे फ्री हँड आहे की आम्ही वी कॅन डू एनिथिंग, आपण काही करू शकतो. तुम्ही म्हटलं तसं ते मिळालं तर सोन्यात पिवळं आहे, ते चांगलंच होईल, म्हणजे आम्हाला एक बळ मिळेल आमच्या मनगटीला, ते पक्षाचं किंवा ते पोस्टचं, तेव्हा सगळ्या प्रकारचं प्रशासनाचं साथ मिळणार आहे. अदरवाईज आमचं स्वतंत्र पॅनल आम्ही उभी करून, अन्नपूर्णा मित्रपरिवार आहे, आमचं व्यवसाय आहे, हे माध्यमातून समाजाचे कार्य माझे कायम राहणार आहे. आणि शेतकऱ्यांसाठी माझे जीव खूप गेल्या 20-21 वर्षापासून मी काम करत आहे. सो आमचं अन्नदात्यांसाठी आणि महिलांसाठी मी सदा काम करत राहीन. नक्कीच. अर्चनाताई, तुम्ही पहिल्यापासून असं सांगितलं की एखादी महिला जेव्हा सक्षमपणे राजकीय क्षेत्रामध्ये पुढे जात असते तेव्हा ती म्हणजे बऱ्याच वेळेस असं होते की ती चांगली असते, हुशार असते, तिच्यामध्ये अनेक कॅलिबर्स असतात, परंतु एक पुरुष नेतृत्व एका ठराविक मर्यादेच्या पुढे ती जर जात असेल राजकीय दृष्ट्या तर अनेक तिला बंधनं घातली जातात. आणि सगळ्यात शेवटचं अल्टिमेटम म्हणजे काय तर तिच्या कॅरेक्टरवरती संशय घेणं. ते ओघाने आलंच, जेणेकरून तिचंही खच्चीकरण होईल, तिच्या कुटुंबाचं होईल, आणि ती कसं काही करून आपलं हे मागे घेईल. परंतु या सगळ्या ह्याच्यामध्ये आज अनेक दृष्ट्या जग बदलतंय. आता ह्या सुद्धा गोष्टी, हा सुद्धा फंडा लोकांना माहिती झालेला आहे. या सगळ्या निगेटिव्ह ह्याच्यामध्ये म्हणजे तसं निगेटिव्हच आहे थोडंसं वातावरण. अशा ह्याच्यामध्ये तुमच्यासारखी महिला अत्यंत चांगलेपणाने पुढे जाऊन आपल्यासाठी म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी एक वेगळं नेतृत्व म्हणून आपण बघितलं जाते तुमच्याकडे, तुमच्या सगळ्या कामाच्या याच्यातून. तर उद्या तुम्हाला तिकीट मिळालं, तुम्ही आमदार म्हणून निवडून आलात, तर तुमची स्ट्रॅटेजी कशी असेल? आणि त्यावेळेस तुम्हाला हे सगळे
जे तुमचे इतर कलिग आहेत ते कितपत आणि कशा पद्धतीने मदत करतील असं तुम्हाला वाटते? समजा एकदा एखादी इलेक्शन आपण लढवली, म्हणजे मी आमदारचं राहू देत, सरपंच झाल्यापासून सुरुवात करते. समजा मी सरपंच झाले गावची, तर मी काय करणार, एकदा गावची इलेक्शन झाली की नंतर सगळे हेवे दावे विसरून म्हणजे सगळ्यांना बरोबर घेऊन, मग सगळ्यांचे प्रश्न असतील, मग तो ह्या पक्षाचा आहे, ह्याने मला मतदान केलं नाही, मग ह्याचं काम करायचं नाही, किंवा तो ग्रुप, म्हणजे प्रत्येक वेळेला असं न करता सगळ्यांना बरोबर घेऊन मग त्या गावच्या हिताचं किंवा त्या शहराच्या हिताचं जे काम असेल, जे सर्वसामान्य जनतेचं जे काम आहे ते करण्यासाठी पुढाकार घेईन, सगळ्यांना बरोबर घेईन आणि विकासाची वाटचाल करत राहणार. हा, नक्कीच. आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये खरं तर महिलांचा टक्का बऱ्यापैकी चांगला आहे. आपण जेंडर वाईज सुद्धा सिंधुदुर्ग जिल्ह्याची परिस्थिती आपली चांगली आहे. आपल्याकडच्या अनेक घरांमध्ये महिला घर सांभाळत असतात, त्यांची मुलं बाळं किंवा त्यांचे नवरे हे मुंबईत पुण्यामध्ये कुठेतरी कामाला असतात. अशा परिस्थितीत खरं तर इथला जो मतदार आहे, इथला मतदार राजा जो आहे तो खरं म्हणजे ते जे आहे ते महिलांच्या हातात आहे खरं तर. अशा वेळेस महिला नेतृत्व, आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचं महिला नेतृत्व म्हणून जर महिलेला जर संधी दिली गेली तर एक थर्ड पर्सन म्हणून मी तुम्हाला दोघींनाही विचारते की आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचं पुढचं भवितव्य किंवा पुढचं चित्र कसं असेल? खूप सुंदर असेल. म्हणजे ते स्वप्नातला कोकण जो आपल्याला आपण विचार करतो, बऱ्याच जणांना असं वाटतं की आमचा कोकण असा हवा, पर्यटनदृष्ट्या असा सक्षम झाला पाहिजे, असे हॉस्पिटल्स उभे पाहिजेत, इथे काही इंडस्ट्रीज उभ्या पाहिजेत, किंवा इको सेन्सिटिव्ह झोन आहे तर ठीक आहे, काही हॉर्टिकल्चर किंवा असे काही प्रोजेक्ट पाहिजेत, किंवा आमच्या महिलांना रोजगार पाहिजे, महिलांच्या हाताला काम पाहिजे, प्रत्येक गावात एखादं युनिट पाहिजे कामासाठी, मुलांना रोजगार पाहिजे, आमची मुलं IAS अधिकारी वगैरे झालेली आम्हाला बघायची आहेत. म्हणजे हे सगळं आम्हाला करायचं आहे. अशा दृष्टीने म्हणजे आपण काम करू त्याच्यासाठी. नक्कीच. मॅडम, तुम्हाला काय वाटतंय? महिला सबलीकरण करायचं कार्यक्रमच गरज पडणार नाहीये. आर्थिकरित्या, शैक्षणिकरित्या ती सक्षम होणार आणि महिलांसाठी एस्पेशली मला वाटतं की यूथ मुली आहेत त्यांनी राजकारणात येण्याची गरज आहे. शाळेमध्ये ते लेवलला म्हणजे टीनएजर्समध्येच आपण सोशल वर्क, युनियन वर्क, पॉलिटिकल्स त्याचं म्हणजे आपण देशासाठी का करावं हे आपण त्यांना एज्युकेशन दिला तर ऑटोमॅटिक त्यांना पॉलिटिक्समध्ये इंटरेस्ट येणार आणि आपण योग्य ते पॉलिटिकल लीडर आपण निवडून आणू शकतो. आणि कधी महिला किंवा मुलगी आपण कसं खूप लेट एंट्री करतो. पुरुष काय करतात 18, 19, 20, 21 वर्षात ते राजकारणामध्ये जातात आणि त्यांना सगळेच सरपंचापासून पुढे पुढे आमदार, खासदार, मंत्रीपर्यंत होऊ शकतात. आणि आपण काय करतो थोडं लेट आफ्टर 40-45 जातो. त्याच्यामुळे पुढे जाणे तर आपण फिजिकली आपण तेवढं एनर्जी नसल्यामुळे आपण तेवढंच टप्पा गाठू शकतो. इन्स्टेड ऑफ दॅट मी काय म्हणते स्कूलमध्येच त्यांना सोशल वर्कचे आपण ज्ञान दिला तर मुली खूप महिला आपण पॉलिटिक्समध्ये जाऊ शकतो आणि त्यांना वरच्या पोस्टपर्यंत मिळू शकते. आणि मला हे वेळेला सांगायला अभिमान वाटतो की गेल्या 64 वर्षात फर्स्ट टाइम भारताच्या सर्वोन्नत पदावर आमचं महिला मुर्मूजी आहेत. सो ते खूप गर्वाचा विषय आहे. हे म्हणजे महिला इथपर्यंत पोहोचू शकतात ह्याला एक जिवंत उदाहरण आहे. नक्कीच. आज आपण महिला दिनाच्या निमित्ताने एक सुंदर असा आणि स्फोटक खरं तर म्हणायला पाहिजे असा विषय घेतलेला की तळ कोकणातून महिला आमदार किंवा खासदार आत्तापर्यंत का होऊ शकल्या नाहीत. आरक्षणामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये अनेक ठिकाणी महिला सरपंच, सभापती, अध्यक्ष बसल्या, परंतु आमदारकीला किंवा खासदारकीला महिलांना काही महिला उभ्या राहिल्या परंतु त्या पराभूत झाल्या. आज एवढं चांगलं टॅलेंट आपल्या जिल्ह्यामध्ये असताना देखील अजूनही आपल्या महिलांना यामध्ये का त्यांचा समावेश होऊ शकत नाही हाच विषय होता. आणि त्याच्यावरती आज अर्चनाताई म्हणा किंवा अन्नपूर्णा मॅडम म्हणा दोघींनी फार चांगल्या पद्धतीने त्यांच्या मनातलं सुद्धा त्यांनी आज जे काही आहे ते सांगितलेलं आहे. त्यानिमित्ताने त्यांच्या थोड्याशा काही खंत होती, काही चांगल्या गोष्टी होत्या की कशा पद्धतीने काम करायला पाहिजे तेही त्यांनी सांगितलेलं आहे. अर्चनाताईंनी ते सांगितलं की मला तिकीट मिळो अथवा न मिळो मी काम करणार. निश्चितच मॅडम, तुमच्या भावी ज्या सुप्त तुमच्या इच्छा आहेत त्या निश्चितच परमेश्वराने पूर्ण करत असं आपण आज या महिला दिनी शुभेच्छा व्यक्त करते. मॅडम, तुम्ही सांगितले अन्नपूर्णा मित्रमंडळ आहे तुमचं, खूप स्ट्रॉंग आहात. अपक्ष म्हणून तुम्ही निवडून येऊन खूप चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे. तुम्हाला दोघींनाही राजकीय भावी आयुष्यासाठी मी खूप खूप शुभेच्छा देते. थँक्यू मॅडम. धन्यवाद.